नमस्कार, मल्हार टी व्हीच्या सकाळच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. कर्तृत्व, दातृत्व आणि समाजकारणाला महत्त्व देत सामाजिक जाणीव आणि बांधिलकी जोपासणारे रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिलचे सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि त्यांच्या कुटुंबियांनी या संस्थेला तब्बल 8,86,00,000 रुपयांची देणगी दिली. त्याबद्दल त्यांचा संस्थेच्या वतीने अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या हस्ते सातारा येथे कर्मवीर भूमीत समारंभपूर्वक हृदयगौरव करण्यात आला. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांचा 64वा पुण्यतिथी सोहळा सातारा येथे अनेक मान्यवर तसेच हजारो रयत सेवकांच्या उपस्थितीत झाला. यावेळी थोर देणगीदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि कुटुंबियांनी रयत शिक्षण संस्थेच्या विकासासाठी सातत्याने भरीव मदत करून या संस्थेच्या प्रगतीसाठी नेहमीच मोलाचा हातभार लावला आहे. त्याबद्दल त्यांचा संस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा समजल्या जाणाऱ्या या कार्यक्रमात हृदय सत्कार करण्यात आला. या सोहळ्यास प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील, व्हाईस चेअरमन भगीरथ शिंदे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते अजित पवार, आमदार दिलीप वळसे पाटील, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार विश्वजीत यांच्यासह संस्थेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड शहरानजीक नातेखिंडजवळ एसटी बस आणि डंपरची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक आणि 22 प्रवासी असे एकूण 24 जण जखमी झाले आहेत. मुंबई डेपोमधून मंगळवारी 40 प्रवाशांना घेऊन जाणारी मुंबई महाबळेश्वर बस महाड शहरानजीक असलेल्या नातेखिंड या ठिकाणीच आली असता समोरून येणाऱ्या डंपरवर जाऊन आपटली, त्यामुळे दोन्ही वाहने महामार्गाच्या मध्यभागी अडकून पडली. या अपघातामध्ये 24 जण जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक शाखा आणि महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आणि क्रेनच्या सहाय्याने दोन्ही वाहने बाजूला करून महामार्गाची वाहतूक सुरळीत केली. रयत शिक्षण संस्थेचे जासई येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि लोकनेते दीपा पाटील ज्युनियर कॉलेज या विद्यालयास कर्मवीर अण्णांच्या पुण्यतिथी दिवशी विद्यालयाच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल दिला जाणारा कर्मवीर पारितोषिक देण्यात आला आहे. हा पुरस्कार रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या हस्ते विद्यालयाचे प्राचार्य अरुण घाग यांना, भारतीय मजदूर संघाचे महामंत्री कामगार नेते सुरेश पाटील, विद्यालयाचे चेअरमन अरुण शेख जगे, नुरा शेख आणि सर्व सेवक यांच्या समवेत प्रदान करण्यात आला. यावेळी माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, विरोधी पक्षनेते अजित पवार, संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर, भगीरथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यालयाचे प्राचार्य तसेच सर्व सेवकांचे कौतुक केले. कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायतीमधील सर्व गावांमध्ये आणि आदिवासी वाड्यांमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विकास कामे मंजूर झाली आहेत. या सर्व विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले असून 4.5 कोटींहून अधिक खर्चाची ही सर्व कामे आहेत. त्यामध्ये जलजीवन मिशनमधील 4 नळपाणी योजनांचा समावेश आहे. पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये काटकरवाडी, वर्णे काटकरवाडी, वर्णेगाव, ठाकूरवाडी, तिघर आणि नांगुर्ले गावात शासनाच्या विविध योजनांमधून निधी प्राप्त झाला आहे. तेथील स्मशानभूमी, शेड आणि जोडणारा रस्ता, नळ पाणी पुरवठा, अंगणवाडी, गणेश घाट या गावांचे भूमिपूजन तर काही कामांचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत झाले. सरपंच जयेंद्र देशमुख यांनी सर्व कामे मंजूर व्हावी यासाठी प्रयत्न केले होते. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, ज्येष्ठ कार्यकर्ते संतोष भुईर, उपजिल्हाप्रमुख प्रदीप सुर्वे यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. करंजाडे पाणी प्रश्नावर सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच रहिवाशांची सिडको अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या बैठकीत पाणी प्रश्न तातडीने मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पाणी प्रश्न न सुटल्यास आंदोलनाचा इशारा सरपंचांनी प्रशासनाला दिला आहे. तसेच एका आठवड्यात पाणी प्रश्न मार्गी लागेल अशी हमी सिडकोच्या पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता NC चोथानी यांनी दिली आहे. करंजाडेमध्ये सेक्टर 3, 4, 5 आणि 6 मध्ये पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिक संतप्त झाले आहेत.
त्यांनी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना त्याचा जाब विचारण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सिडकोच्या पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता एन सी चोथाणे यांच्या कार्यालयात सरपंच मंगेश शेलार, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र शहारे, ग्रामपंचायत सदस्य आतिश साबळे, सचिन कदम, प्रमोद जाधव, बाळासाहेब भोसले, नवनाथ चवरे, प्रदीप भडवडे, सानिल मोरे यांच्यासह सोसायट्यांचे पदाधिकाऱ्यांनी धडक देत त्यांना याबाबत चाप विचारला. यावेळी नेहमीप्रमाणे MJP कडून पाणी पुरवठा कमी होत असल्याचे कारण सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यावेळी मंगेश शेलार यांनी आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर एका आठवड्यात पाणी प्रश्न मार्गी लागेल अशी हमी पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता एन सी चोथाणे यांनी दिली. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी जाहीर केली आहे. यामध्ये भाजपचे महाराष्ट्र प्रदेश OBC मोर्चाचे उपाध्यक्ष तथा पनवेल महापालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांची प्रदेश कार्यकारिणी निमंत्रित सदस्य म्हणून निवड केली आहे. माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांनी बांधकाम समितीचे सभापती म्हणून पनवेल महापालिकेत चांगले काम केले. अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेचे पनवेल तालुका अध्यक्ष आणि पनवेल वकील संघटनेचे अध्यक्ष म्हणून देखील ते काम करत आहेत. यापूर्वी पक्षाने त्यांच्यावर दिलेल्या अनेक जबाबदाऱ्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीच्या निमंत्रित सदस्यपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीबद्दल माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर आणि सभागृहनेते परेश ठाकूर यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. पनवेल शहरात पदपथ आणि रस्ते अडवून व्यवसाय करणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांवर महापालिकेने धडक कारवाई करून अनधिकृत फेरीवाल्यांनी कब्जा केलेले पदपथ मोकळे केले आहेत. पनवेल शहरातील पदपथांवर बेकायदा फेरीवाल्यांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केल्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून चालावे लागत आहे. फेरीवाल्यांसाठी भूखंड उपलब्ध करून देखील बहुतांश फेरीवाले पदपथ अडवून व्यवसाय करत आहेत. अनधिकृत फेरीवाल्यांवर महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी अनेक राजकीय आणि सामाजिक संघटनांनी आयुक्तांकडे केली होती. त्यानुसार प्रशासनाने अनधिकृत फेरीवाल्यांवर धडक कारवाई करून अनधिकृत फेरीवाल्यांनी कब्जा केलेले पदपथ मोकळे केले आहेत. यावेळी फेरीवाले व्यवसायासाठी वापरत असलेल्या हातगाड्या तसेच बांबू आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. तसेच काही ठिकाणी या फेरीवाल्यांनी अनधिकृतपणे पेटारा बनवून त्यामध्ये आपले साहित्य ठेवले होते. या पेटाऱ्यांना तोडून आतमधील साहित्य जप्त करण्यात आले आहे. महापालिकेच्या या धडक कारवाईमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. खोपोली पेंड रस्त्यालगत विठ्ठल मंदिराच्या पायथ्याशी वनविभागाच्या जागेत उभारण्यात आलेल्या अनधिकृत चोपड्या वनविभागाने उद्ध्वस्त केल्या. स्थानिक रहिवासी राजू गायकवाड यांनी केलेल्या तक्रार अर्जाची दखल घेऊन वनक्षेत्रपाल RS पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. विठ्ठल मंदिरासमोर वनविभागाच्या जागेत काही लोकांनी झोपड्या उभारल्या होत्या. रात्री दारू पिऊन ही लोक आपापसात भांडण करत असल्याचा त्रास गायकवाड यांच्यासह स्थानिकांना होत होता. गायकवाड यांनी वनविभागाकडे याविरोधात तक्रार केली होती. या तक्रारीची दखल घेत अनधिकृत झोपड्या वनविभागाने उद्ध्वस्त केल्या. वनक्षेत्रपाल RS पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल PJ दळवी, RM म्हात्रे, NM कराडे, BS सूर्यवंशी, SH साळुंखे, KB बांगर, SS बास्टेवाल यांनी ही कारवाई केली. मुरुड शहरातील धोकादायक इमारत किंवा मोडकळीस आलेल्या घरांचा भाग काढून टाकावा यासाठी नगर परिषद हद्दीतील 24 घर मालकांना नोटीसद्वारे कळवण्यात आली असल्याची माहिती मुरुडचे नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी पंकज भुसे यांनी दिली आहे. अवकाळी तसेच मान्सूनचा पाऊस आणि वादळवाऱ्यामुळे जुन्या आणि धोकादायक स्थितीत असणाऱ्या इमारतीचा पडका, धोकादायक असलेला भाग, मजला अथवा संपूर्ण इमारत पाडून घर मालक आणि इमारत मालकांनी सहकार्य करावे. इमारतीचा किंवा घराचा भाग पडतेवेळी परिसरातील रहिवाशांना, रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना जीवितास हानी होऊ नये याची काळजी घ्यावी. जर कोणाला दुखापत झाली तर मुरुड जंजिरा नगर परिषद जबाबदार राहणार नाही असे सांगण्यात आले आहे.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला गती द्यावी, गणेशोत्सवापूर्वी एकेरी मार्गाचे काँक्रीटीकरण करावे असे निर्देश केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. राज्यातील विविध रस्ते प्रकल्प आणि नवीन रस्ते प्रकल्पांबाबतची आढावा बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे झाली. सह्याद्री अतिथीगृहात झालेल्या या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह विविध विभागांचे अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव उपस्थित होते. यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरातील कळंबोली आणि अन्य सहा ठिकाणच्या जंक्शनच्या विकास कामांविषयी चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गाच्या कामासाठी 7 किलोमीटरचा जमीन संपादनाविषयी देखील चर्चा झाली.